I take privilege of completing this event of 5th annual day celebration Umang 2023, the festival of joy and inspiration in Laojiang Public School. It's my pleasure to welcome you all this wonderful program. I request to all these dignitaries to kindly occupy your seat. Today, we have with ourselves our chief guest of this ceremony as the chief guest of occasion is Honorable Mr. Dhanaji Patil sir, Additional Collector of Gadchiroli. Honorable Mr. Vikas Goradwar sir, the principal of Laojiang Public School Gadchiroli. Honorable Mr. Avinash Murade sir, vice principal of Laojiang Public School. मैडम सामोरी मुख का उमंग एक नई आशा है, उमंग एक नया सवेरा है, पलकों के पीछे छुपा कोई ख्वाब गहरा है, एक नया सफर है, एक नया शहर है, अपने हुनर से बहुत कुछ करके दिखाना है और चल पड़े हैं वो अपने ही ख्वाबों को पूरा करने, क्योंकि उमंग 2023 आया है, उमंग 2023 आया है। इट्स मार्क of our undying tradition to evoke the almighty at the beginning of an important event. A ray of light is the ray of hope. Let's all leave the darkness and a step towards the bright path. Now recently arrived our chief guest, Honorable Mr. B. S. Govardhan sir, director of Laojiang Public School. Now we will have our guest give the पलकों के पीछे छुपा कोई ख्वाब कह रहा है, एक नया सफर है, एक
हमें बहुत कुछ करना है। It mark of our undying tradition to evoke the Almighty at the beginning of an important event. A ray of light is a ray of hope. Let's all leave the darkness and step towards the bright of hope. Now we will have our traditional auspicious lamp lighting ceremony as a tribute to Mother Saraswati, the goddess of knowledge. Now I request to all dignitaries to light the lamp and garland the portrait. Kind of chikra sarkavto त्या साईडनं करायला हां काय येते आणते आणते नाही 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 तू बरोबर आहे। नाही तू जा मी इथूनच घेतो Honorable Mr. Soman Varsav.
सरक सर सरक का Very good and warm evening to everyone assembled here. I am extremely privileged to have this opportunity to address you all at this important moment for celebrating our 5th annual day today. It is an honor for me to deliver my welcome speech for annual functions. Chief guest of today's occasions, Honorable Mr. Dhanaji Patil sir, Additional Collector of Gadchiroli, Honorable Mr. Our school director, Honorable Mr. B.S. Govardhan sir, Honorable Somankar sir, Principal of Sarvoday College Mool, Honorable Mr. Avinash Urade sir, Vice Principal of Navjan Public School. Manjil unhi ko milti hai jinke sapnon mein jaan hoti hai. Manjil unhi ko milti hai jinke sapnon mein jaan hoti hai. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. टुडे चिल्ड्रन आर द फ्यूचर्स ऑफ अवर स्टेट एज वेल एज अवर कंट्री. टुडे वी हैव गैदर्ड हियर टू सेलिब्रेट 5th एनुअल डे उमंग 2023, अ फेस्टिवल ऑफ जॉय एंड इंस्पायरेशंस. लहरों से डरकर कभी नौका पार नहीं होती, लहरों से डरकर कभी नौका पार नहीं होती.
कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कभी हार नहीं होती. सेम इन दैट कोट, वी आर प्रोग्रेसिंग अवर स्कूल डे बाय डे, बिकॉज व्हेन द स्कूल इज स्टार्टिंग इन 2015, देयर वर ओनली 40 स्टूडेंट्स वर स्टडिंग. एट द मोमेंट नियर अबाउट ऑलमोस्ट 400 स्टूडेंट्स आर स्टडिंग. द मेन रीजन फॉर दिस इज दैट द स्कूल कंडक्ट्स 45 मिनट्स एक्स्ट्रा क्लासेस फॉर रेमेडियल स्टूडेंट्स एज वेल एज स्कॉलरशिप एंड नवोदया क्लासेस आर टेकिंग इट फ्री ऑफ कॉस्ट. सो दैट एवरी ईयर 4 to 5 स्टूडेंट्स आर सिलेक्टेड फॉर स्कॉलरशिप एंड नवोदया. जीत के लिए जुनून चाहिए, जीत के लिए जुनून चाहिए, आत्मविश्वास रगों में खूब चाहिए. ये आसमान भी आएगा जमीन पर, बस इरादों में, बस इरादों में जीत की गूंज होनी चाहिए. इन द रिसेंटली हेल्ड तालुका लेवल स्पीच एंड ऐसे कॉम्पिटिशंस द स्टूडेंट्स ऑफ अवर स्कूल दे गॉट फर्स्ट एंड सेकंड पोजीशंस. द स्कूल डायरेक्टर ऑनरेबल मिस्टर बी एस गोवर्धन सर ऑलवेज कोऑपरेट अस, सो दैट्स व्हाई वी कुड पुल ऑफ दिस सक्सेस. लास्ट ईयर अवर क्लास 10 स्टूडेंट्स केम फर्स्ट फ्रॉम द स्कूल विद 93%. लेट योर लव बी विद अस. अवर ड्रीम इज टू ब्रिंग फर्स्ट फ्रॉम द डिस्ट्रिक्ट दिस ईयर. बेस्ट ऑफ लक ऑल दिस स्टूडेंट्स फॉर द फोर्थ कमिंग बोर्ड एग्जामिनेशंस. If you have any problem related to curriculum or anyone problem is there, please contact me. And that one sentence you have to remember, dear children: उठो, जागो और तब तक मत रुको जब तक कामयाब न हो जाए. I would like to thanks all the teaching and non-teaching staff for always cooperate me. No one program can be successful without your support. I heartily thanks to all the dignitaries, respected parents for attending this event and gracing us. Jai Hind, Jai Maharashtra. For telling us the secret of successful life. Now arrived, recently arrived, Honorable Mr. Mukundwar sir. So I request to respected Sandeep sir to honor our chief guest Honorable Upindwar sir with the bouquet of flower and token of love. Mr. T.M. Upindwar sir, the head of the cluster Murphada. करने की उमंग है, कुछ बनने की, जो सपने देखे हैं उनको पूरा करने की, समाज में नया बदलाव लाने की, अपना अस्तित्व बनाने की उमंग है, कुछ नया करने की, अपना इतिहास बनाने की उमंग है, कुछ करने की उमंग है, कुछ करने की. Dear audience, for our school organize the sport event. Sport play on the important role in school education. Sport make us active, healthy and physically fit. It builds the stamina and the power, so we will start the sport prize distribution on this occasion. We had conducted the chess competition. In that competition, second rank goes to Master Siddhant Sirsat in primary level. So Siddhant, come on the stage and receive your prize. Battery uttar se thoda hai. I would like to request our chief guest, Honorable Thanaji Patil sir, please distribute the prize. ताड़ू का बैटरी ये तो दिया.
जास्त झालं Congratulations, dear students. In high school level, second rank got Master Ram Gurmule. I would like to request Honorable Mr. Somalkar sir to distribute the prize. तू ग्रुप फोटो घे ना थोडा इकडे गॅप ठेवा सर दिसले पाहिजे बसा बसा खाली बसा बापू गिव अ बिग राउंड ऑफ अप्लॉज फॉर वर्षा मैम एंड
काय टू ऑनरेबल मिस्टर धनाजी पाटील सर एडिशनल कलेक्टर ऑफ गडचिरोली प्लीज गिव अ स्पीच एंड गाइडेड अस. नवसंजीवन पब्लिक स्कूलच्या आजच्या पाचव्या अन्युअल डेच्या कार्यक्रमासाठी स्टेजवरील गोवर्धन सर, सोमनकर सर, घोडडर सर, घोराडे सर, उपस्थित सर्व पालक, या हायस्कूलचे सर्व स्टाफ, सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनी, आज आपण या ठिकाणी आतुरतेने आपल्या पुढल्या कार्यक्रमासाठी सर्व विद्यार्थी मित्र आतुर आहात, त्यामुळे मी जास्त वेळ बोलणार नाही. परंतु आज ज्याने कालच्या कॉम्पिटिशनमध्ये किंवा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं, त्यांना बक्षिसं मिळाले, त्यांचं सर्वांचं अभिनंदन. आपण सर्व विद्यार्थी जीवनामध्ये फक्त अभ्यास हाच एक दृष्टिकोन ठेवून हायस्कूलमध्ये भाग घेता, परंतु सर्व पालकांना आणि विद्यार्थी मित्रांना विनंती आहे की नुसता अभ्यास न करता आपल्या शारीरिक, मानसिक आणि सर्व दृष्टीने आपला विकास होण्यासाठी सर्व क्षेत्रामध्ये आपण भाग घ्या. जसा अभ्यासामध्ये किंवा परीक्षेमध्ये अभ्यास करताना आपण जसा अभ्यास करता, त्याच पद्धतीनं आपल्या शाळामध्ये जे खेळ आहे, खेळामध्येही अतिशय उत्साहाने भाग घ्या. आजच्या या आधुनिक जगामध्ये मोबाईल किंवा सायन्स टेक्नॉलॉजीमुळे आपल्याला नवीन नवीन छंद जोपासलेले आहेत. या छंदाबरोबरच खेळ हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे, कारण आपल्याला भविष्यामध्ये अनेक संकटांना तोंड देण्यासाठी आपलं शरीर तंदुरुस्त राहणं गरजेचं आहे. या दृष्टीने आपण त्यामध्ये लक्ष द्या. आज आम्ही या ठिकाणी माता सरस्वतीचा आणि आपल्या समाजसुधारक आदरणीय ज्योतिबा फुले यांच्या पत्नी आणि स्त्री शिक्षणाचा पाया महाराष्ट्रात ज्यांनी सुरुवात केल्या अशा सावित्रीबाई फुले यांचा आम्ही आपण ज्योत प्रज्वलन केली. यामध्ये आपल्या सर्व सर्वांना मी सांगू इच्छितो की महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिक्षणाचं महत्त्व किती आहे त्यावेळची आपल्या समाजाची परिस्थिती असताना त्यांनी थोडक्या शब्दामध्ये सांगितलं, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नित्य गेले, नित्यविना वित्त गेले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणजे जर विद्या नसेल तर माणसाचं काय होतं हे ज्योतिबा फुलेने अतिशय समर्पक पद्धतीने सांगितलं. आपल्या या जीवनामध्ये विद्येचं महत्त्व अतिशय आहे. आपण या नवसंजीवन पब्लिक स्कूलमध्ये आपले प्राध्यापक, आपला स्टाफ अतिशय मेहनतीनं आपल्याला यामध्ये तरबेज करत आहे, आपल्याला मार्गदर्शन करून आपल्या विद्येचा विकास करत आहे. आपल्या या जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी आपण यांचा मार्गदर्शनाचा निश्चितच आपल्याला उपयोग होईल आणि आपल्या कुटुंबाचा विकास, आपल्या जिल्ह्याचा आणि आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल कराल. यात यकिंचितही मला विश्वास आहे की आपण निश्चित यामध्ये यशस्वी व्हाल, या शाळेचं नाव उज्ज्वल कराल आणि आपल्या जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी या शाळेचा अतिशय आणि या स्टाफचा अतिशय महत्त्वाचा सहभाग आपल्या जीवनात असणार आहे.
या शाळेच्या आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शैक्षणिक आणि जीवनाच्या उच्च वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन माझा दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराज. Thank you, sir, for your valuable words. Thank you so much for guiding us. Now, I would like to request our chief guest, Honorable Mr. our school director, P.S. Govardhan, sir, please give your speech and guide us. Please, audience, keep silent. Keep silent, please. कृपया सर्वांनी शांत राहावे आणि शिक्षकांनी सुद्धा विद्यार्थ्यांना शांत करायचा प्रयत्न करावे. इथे गेस्ट बसलेले असतात आणि थोडं डिसिप्लिन त्यांना दिसली पाहिजे, त्याची थोडी दक्षता घ्या. आज नवजीवन पब्लिक स्कूल येथे वार्षिक उत्सवाचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे आयोजित केला जात आहे. प्रत्येक कार्यक्रमामध्ये वर्षागणिक शाळेची प्रगती दिसत आहे. ही फार अभिमानास्पद बाब आहे. आज या कार्यक्रमानिमित्त मला आपल्याशी संवाद साधण्याची, विधभूज करण्याची ही संधी मिळाली. त्यानिमित्तानं मी सर्वांना सप्रेम नमस्कार करतो. आजच्या सरांनी सांगितलं, अतिरिक्त जिल्हाधिकारी सरांनी सांगितलं की विद्येचं महत्त्व काय आहे. शिक्षण हे जर वाघिणीचे दूध असल आणि ते जर इंग्रजी माध्यमातून असल तर ते गुरगुरणारच. आणि या शाळेचे विद्यार्थी गुरगुरतीलच याची खात्री बोर्डवर सरांनी दिली पाहिजे. हौसलों में उड़ान तो होनी चाहिए. उड़ान के लिए हौसलों की बहुत ज़रूरत होती है, मगर यह हौसला देना बोरडवार सर का काम है. ये उन्होंने बखूबी अपनी रिस्पॉन्सिबिलिटी ध्यान में रखते हुए हर साल स्कूल को तरक्की की ओर लेने की क्षमता रखनी चाहिए. ज्यांनी समाजामध्ये शिक्षणाचे पाया मजबूत केला, आदरणीय महात्मा ज्योतिबा फुले त्यांच्याकडे त्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रोवला. स्त्री शिक्षणाकरता ज्यांनी मुलींची पहिली शाळा शनिवारवाड्यामध्ये काढली, त्या महामानव क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस मी नतमस्तक होतो. एकंदरीत आपल्या शाळेची जी प्रगतीपथाची वाटचाल आमच्या मुख्याध्यापकांनी वाचून दाखवली, प्रास्ताविक भाषण केले, ही एक कौतुकास्पद बाब आहे की आमच्या टीमने आपल्या पालकांसाठी, त्यांच्या पाल्यासाठी प्रामाणिकपणाने, समर्पित भावनेने एवढंच नाही तर त्यांच्या बौद्धिक पातळीशी समरस होऊन त्यांचा सर्वांगीण विकास कसा करता येईल याचे प्लॅनिंग करून
विद्यार्थी घडवतात आणि घडविल्या जात आहेत. सरांनी सांगितलं की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विद्यार्थी प्रगती करत आहेत, मग ते नवोदय असो किंवा बाकी परत इतर स्पर्धेचे क्षेत्र असो. पण या शाळेचे विद्यार्थी आपला ठसा उमटवत आहेत ही खरंच नावलौकिक करणारी आणि कौतुकास्पद बाब आहे. विशेष सरांनी सांगितलं की जे विद्यार्थी अभ्यासात थोडे मागे पडतात त्यांच्यासाठी विशेष वर्गाचं टाइम टेबल बनवून त्यांच्या इतर विद्यार्थ्यांच्या समक्ष ते विद्यार्थी कसे येतील हेच या शाळेचं खास वैशिष्ट्य आहे. आम्ही शाळा जेव्हा सुरू केली त्यावेळेस बियाणे किंवा परिसरातमधील पालक आमच्याकडे आले आणि तिथून जे विद्यार्थी वॉक आउट केले त्या शाळेने अशा विद्यार्थ्यांना आम्ही चॅलेंज स्वीकारून घडविला आणि विद्यार्थ्यांची इंटेलेक्चुअल पॉवर ऑफ माइंड डेव्हलप केली आणि पालकांचा विश्वास संपादन केला. ज्यांना निवड एखादी क्रिटिकल प्रॉब्लेम असेल किंवा शाळेच्या स्टाफबद्दल किंवा शाळेमधल्या वातावरणाबद्दल काही तक्रारी असतील तर त्या शाळा समितीकडे पालकांनी निश्चितच मांडाव्या, जेणेकरून तुमचे सजेशन हेच आमच्या प्रगतीचा मार्ग आहे. तुम्ही जर आम्हाला सजेस्ट केले नाही तर आपण कुठल्या दिशेने जात आहोत, आपण भरकटत आहोत की योग्य दिशेने जात आहोत याचा आम्हाला निर्णय घेता येत नाही. म्हणून तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की तुमचे सजेशन हे आम्हाला फार महत्त्वाची बाब आहे. आपण संपर्क साधावा, आपल्या कल्पना मांडाव्या, आम्ही निश्चितच स्वागत करू. शाळेमध्ये शिक्षकांनी निवड आपण पगारासाठीच काम करतो ही भावना न ठेवता शिक्षक आणि विद्यार्थी यांचे जे नाते आहे ते विद्या प्रवाहित करणारे नाते आहे. विद्याज्ञानासारखं पुण्य कार्य जगामध्ये कुठलंही नाही. आपण देशाचे नागरिक घडवत आहोत हे जेव्हा त्यांची आत्मिक भावना त्यांच्या मनामध्ये रुजल तर त्यांचा स्वतःचा आत्मआनंद वाढल आणि विद्यार्थ्यांना सुद्धा प्लेजर सराउंडिंगमध्ये इंटेलेक्चुअल टीचिंग करतील. याकरिता आमची टीम आणि टीमचे आमचे प्राचार्य विकास घोरडवार सर यांना आम्ही नेहमी सांगत असतो की एखाद्याने आपल्या कर्तव्यामध्ये कुचराई केली किंवा एखाद्या पालकाकडून एखाद्या कर्मचाऱ्याविषयी काही तक्रार आली तर ते वेळेस सामंजस्याने जेणेकरून आपल्या शाळेच्या प्रगतीवर परिणाम होणार नाही, पालकामध्ये गैरसमज होणार नाही. कारण पालक याच अपेक्षेने आमच्याकडे येतात की माझा विद्यार्थी इथं घडला पाहिजे आणि आम्ही सुद्धा त्याच दृष्टीनं प्रयत्न करतो की सर्वांच्या अपेक्षा पूर्ण झाल्या पाहिजे, पालक संतुष्ट असला पाहिजे आणि विद्यार्थी घडले पाहिजे. हे जे प्रवाह आहे हा प्रवाह आपण सर्वांनी मिळून कायम ठेवला पाहिजे, तरच विकासाची प्रक्रिया स्टेप बाय स्टेप आपल्याला गाठता येईल. निवड विद्यार्थी शाळेतून बाहेर पडला म्हणजे पालकांची जबाबदारी सुरू होते. एकदा विद्यार्थी शाळेमधून घरी आला की त्याचं पुनर्मूल्यांकन करणं ही पालकाची फार मोठी जबाबदारी आहे आणि असं जर होत नसेल तर आम्ही कितीही गुणवत्तापूर्ण शिक्षण जरी दिलं विद्यार्थ्यांना तरी त्याचं मूल्यांकन पालक करत नसतील तर आमच्या या प्रयत्नांना कुठेतरी थोडा कमीपणा जाणवतो आणि परत मग जी
उमेद आहे ती उमेद कुठेतरी दोथट ठरते, तर असं न करता आमचा जो शैक्षणिक अनुभव आहे त्या अनुभवावरून मी आपल्या सर्वांना एक रिक्वेस्ट करतो की जेव्हा मुलगा घरी येतो सायंकाळी त्याचं रिव्हिजन घ्या, त्यांना आपल्या डेली क्लासेसबद्दल टीचिंगच्या टीचरच्या बिहेवियरबद्दल किंवा शाळेतल्या प्रिमायसेसबद्दल सराउंडिंगबद्दल निश्चितच त्यांना आठवड्यातून एकदा तरी विचारा की बेटा तुला का प्रॉब्लेम होत आहे, तुझ्या मनासारखं एक तो डिप्रेसमध्ये राहून एज्युकेशन घेतो की त्याला वर्गामध्ये बसल्यानंतर आनंद वाटतो, हे फार महत्त्वाचं आहे. जर त्याला वर्गामध्ये आनंद वाटत नसेल आणि तो डिप्रेसमध्ये जर एज्युकेशन घेत असेल तर ज्ञानाची देवाणघेवाण हे कुठेतरी एक दबल्या गेलेली असते आणि मग मुलांच्या ब्रेनमध्ये ती सॅच्युरेटेड होत नाही. हे जे तांत्रिक बाब आहे ही पालकांनी आणि शिक्षकांनी समजून घेतली पाहिजे. मी नेहमी म्हणतो की मी किती विद्वान आहे याला काही अर्थ नाही, माझ्यासमोर ज्याला मी ज्ञान वाटत आहे त्याच्या बौद्धिक पातळीशी मी समरस आहे की नाही, मी जे सांगत आहे त्याला कळत आहे की नाही, हे जर प्रत्येकाने माझ्या टीमनी या बाबीची जर काळजी घेतली तर माझे विद्यार्थीसुद्धा आनंदात राहतील आणि विद्यार्थ्यांचे पालकसुद्धा आनंदात राहतील आणि या ज्ञानाचा जो प्रवाह आहे तो एक वेगळा उच्च दर्जेचा प्रवाह तयार होईल आणि शाळेची भरभराट होईल हे निश्चितच मी इथे सांगू शकतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो. थँक्यू सर फॉर युअर व्हॅल्युएबल वर्ड्स and motivational words for all the teachers, students as well as parents. काळ जात राहतो पण काळजात राहतो तोच खरा शब्द. काळ जात राहतो पण काळजात राहतो तोच खरा शब्द. मान्यवरांचे हे शब्द सदैव आमच्या काळजात राहतील असा मी विश्वास आमच्या वतीने आपल्या समोर व्यक्त करीत आहे. आय वुड लाईक टू रिक्वेस्ट Mr. Vikasa, please give a speech and guide to us. Pardon? नको जाऊ नको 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 त्याच्यात आपण एवढी कुठून करून ऑल प्रेझेंट हियर. Dance performance is important for any culture event. So, now we are going to...
Yeah, baby.